हॅलो फ्रेंड्स, मी आहे शर्लिन्स हेल्दी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. थंडीचे दिवस सुरू आहेत आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात हिरवे मटरच्या शेंगा विकायला आलेल्या आहेत. त्यामुळे आज आपण मटरच्या कचोऱ्याची रेसिपी बघणार आहोत. पण आज आपण मैद्याच्या कचोऱ्या नव्हे तर गव्हाच्या पिठाच्या कचोऱ्या करणार आहोत. कारण मैद्याच्या पिठापेक्षाही गव्हाच्या कचोऱ्या ह्या जास्त टेस्टी, क्रिस्पी, खस्ता आणि हेल्दी असतात. त्यामुळे आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. रेसिपी माझ्यासोबत शेवटपर्यंत बघा, एकही स्टेप मिस करू नका. सर्वात आधी मी 250 ग्रॅम हिरवे मटर सोलून घेतलेले आहेत. हे ताजे हिरवे मटर आहेत. आता मी कढईमध्ये अर्धा चमचा तूप घातलेला आहे. तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. त्यात आपण हिरवे मटर हे पूर्ण व्यवस्थित असं मस्त भाजून घेणार आहोत. हिरवे मटर भाजून घेतल्यामुळे कचोऱ्यांना आणखीन जास्त टेस्ट येतो. कारण मटरचा जो स्वाद असतो, जो टेस्ट असतो तो आणखीन जास्त खुलून येतो. हे जे आपण स्टफिंग बनवणार आहोत ते आपण स्टोअर करून पण ठेवणार आहोत. 6 महिने हे राहू शकतं फ्रीझरमध्ये. त्यामुळे आपण दाणे भाजून घेणार आहोत. चला तर आता गॅस बंद केलेला आहे मी. आता नंतर एका प्लेटमध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 ते 12 लसणाच्या कळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत आणि 1.5 इंच आलं मी या प्रकारे सोलून आणि चिरून घेतलेलं आहे. या सर्व जिन्नसमुळे कचोऱ्यांचा टेस्ट खूप जास्त खुलून येणार आहे आणि चटपटीत अशा आपल्या कचोऱ्या होणार आहेत. आता बघा, हे सर्व साहित्य मी एका मिक्सरच्या जारमध्ये काढलेलं आहे आणि त्याला जाडसर असं मी बारीक करून घेणार आहे. पहा, खूप जाडसर असं मी ठेवलेलं आहे. खूप फाईन पेस्ट आपण नाही केलेली आहे. आता त्यात ते भाजलेले मटर आपण टाकणार आहोत. त्यातच आपण ते मटरचे दाणे पण मिक्स करून देणार आहोत आणि यालासुद्धा मिक्सरमधनं 1-2दा फिरवून घेणार आहोत. खूप बारीक यालाही आपल्याला नाही करायचं आहे, जाडसरच असं ठेवायचं आहे. बघा, अशा प्रकारे सगळं साहित्य मिक्स करून एकत्र करून आपण वाटण छान करून घेतलेलं आहे. आता याला साईडला ठेवायचं आहे आणि दुसरं मिक्सरचं छोटं पॉट घेतलेलं आहे मी. त्यात मी 1 टेबलस्पून धणे घालत आहे, 1 टेबलस्पून मी बडीशेप घालत आहे आणि अर्धा टेबलस्पून मी जिरं घातलेलं आहे. हे तिन्ही साहित्य मी भाजून घेतलेले आहे. यालासुद्धा जाडसरच आपल्याला करायचं आहे, बारीक पावडर याची नाही करायची आहे. बघा, अशा प्रकारे याचंही जाडसर वाटण मी करून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही वाटण आपले तयार आहे. कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे. 1/2 टीस्पून त्यात मी जिरं घातलेलं आहे आणि हे धणे, जिरे आणि बडीशेपचं वाटण आपण त्यात घालून देणार आहोत आणि त्याला 2 मिनटं आपण भाजून घेणार आहोत. तेल अगदी थोडं टाकलेलं आहे मी कढईमध्ये. यात जास्त तेलाची आत्ता आपल्याला गरज नाही आहे. त्यानंतर त्यात 2 चमचे मी बेसन घातलेलं आहे. 2 टेबलस्पून बेसन मी घेतलेलं आहे. यालासुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत बेसनाचा सुगंध आपल्याला येत नाही तोपर्यंत बेसनाला आपण भाजून घेणार आहोत. बेसनमुळे काय होतं ना, स्टफिंगला छान बाइंडिंग येते आणि आपल्या कचोऱ्या व्यवस्थित अशा मस्त होतात आणि टेस्टीही लागतात. बेसन भाजून झाल्यावर त्यात आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत, अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहोत आणि अर्धा टीस्पून आपण गरम मसाला घालणार आहोत. त्यानंतर 1 टीस्पून मी आमचूर पावडर त्यात घातलेली आहे. आमचूर पावडर जर नसेल तर तुम्ही चाट मसाल्याचाही वापर करू शकता. हे सर्व घातल्यावर त्यात आपण हिरवं वाटण जे आपण करून घेतलेलं आहे मटारचं ते आपण घालून देणार आहोत आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं याला आपण भाजून घ्यायचं आहे. याने हे व्यवस्थित असं मिक्स होणार आहे आणि भाजल्याही जाणार आहे. सर्व जिन्नस एकत्रित असे छान मिळून आलेले आहेत आणि याचा टेस्ट खूप छान येतो. या कचोऱ्या खरंच खूप टेस्टी लागतात आणि विशेष म्हणजे मैद्याच्या न करता गव्हाच्या पिठाच्या कचोऱ्या आपण आज करत आहोत. या आणखीन जास्त छान लागतात. आता त्यात चवीपुरतं मी मीठ घातलेलं आहे. मिठाला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे मी. गॅस मी सध्या बारीकच ठेवलेला आहे. त्यानंतर गॅसला आपण बंद करून द्यायचं आहे आणि त्यात नंतर 1 टीस्पून साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे मटारचे दाणे खूप गोडसर आहे असं आपल्याला जाणवतं. आता या मिश्रणाला आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. पहा, हे सगळं सारण छान गार झालेलं आहे. परत मी त्यात थोडीशी कोथिंबीर वरतून टाकलेली आहे.
त्याला आता मिक्स करून घेणार आहे. त्यातच मी अर्ध लिंबू पिळत आहे. आता हे सारण आपलं खूप चटपटीत, टेस्टी, आंबट, गोडसर असं छान झालेलं आहे. याच्या कचोऱ्या खरंच खूप छान लागतात. हाताने त्याला आता मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हाताने त्याचे छोटे छोटे बॉल्स असे बनवून घ्यायचे आहे. बघा, खूप सहज याचे बॉल होतात. अशा प्रकारे सर्व बॉल्स मी त्याचे तयार करून ठेवून देणार आहे. बॉलचा साईज खूप छोटासा घेतलेला आहे मी, लिंबापेक्षा थोडासा छोटाच आहे. खूप मोठे बॉल्स आपल्याला नाही बनवायचे आहेत. एवढंच स्टफिंग आपल्याला एका कचोरीमध्ये भरायला लागतं, त्यामुळे यापेक्षा मोठे बॉल आपल्याला नाही करायचे आहे. बघा, सर्व बॉल्स मी असे बनवून घेतलेले आहे. साईज बघू शकता तुम्ही, खूप मोठे नाही आहे. एक लिंबापेक्षाही थोडंसं कमीच आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व बॉल्स असे बनवून घ्यायचे आहे. आता याला डब्यात भरून मी फ्रीझरमध्ये स्टोअर करणार आहे. कमीत कमी 6 महिनेसुद्धा आपण याला ठेवू शकतो. आता हे बॉल्स मी फ्रीझरमध्ये 8 दिवसासाठी स्टोअर करणार आहे. पहा, आज 8 दिवस झालेले आहेत ते स्टोअर करून आणि त्यानंतर मी हे बॉल्स काढले फ्रीझरमधून. जशाला तसेच आहे, थोडेसे कडक आहे, तर याला 2 तास आधी मी बाहेर काढून ठेवलेलं आहे आणि आज मी याच्या गव्हाच्या कचोऱ्या बनवणार आहे. बघू शकता तुम्ही. 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. स्टफिंगला मी 2 तास आधी फ्रीझरमधनं बाहेर काढून ठेवलेलं आहे, म्हणजे ते नॉर्मल टेम्परेचरला होईल. आता त्यात मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. 1 टीस्पून मी ओवा घातलेला आहे. ओव्याला असं मी हातावर चोळून घेत आहे आणि मग घालत आहे, त्यामुळे ओव्याचा फ्लेवर जास्त खुलून येणार आहे. आता एका तडका पॅनमध्ये आपण काय करणार आहोत, 2 टेबलस्पून तेल घेणार आहोत आणि याला कडकडीत असं गरम करून घेणार आहोत. गव्हाच्या पिठामध्ये आपण कडकडीत मोहन आज घालणार आहोत तेलाचं. यामुळे कचोऱ्या खूप क्रिस्पी खस्ता होणार आहेत आपल्या. बघा, संपूर्ण तेल मी नाही घातलं. आधी मी थोडंसं मिळवून बघणार आहे पिठाला केवढं तेल आपलं लागणार आहे ते. त्यानंतर मी आणखीन थोडंसं तेल, ते उरलेलं तेल टाकून देणार आहे. गरज असल्यासच मी ते टाकणार आहे. हाताने आधी चोळून बघायचं आहे आपल्याला आणि मग मी ते तेल टाकून दिलेलं आहे. 1 कप गव्हाच्या पिठाला मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. 1 कप मी भरून घेतलं होतं. कप गव्हाच्या पिठाने खूप दाबून दाबून भरलेलं होतं ते. आता त्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे आणि पूर्ण पिठाला तेल व्यवस्थित असं चोळल्या जाईल असं आपल्याला त्याला भरपूर वेळ चोळायचं आहे. बघा, हातात असा लाडू झाला पाहिजे त्याचा, एवढं आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण त्या पिठाला मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने पिठाला आपण मळून घेणार आहोत. सॉफ्ट डो असा लावायचा आहे आपल्याला, खूप हार्ड असं नाही पीठ मळायचं आहे. या पद्धतीने मी गव्हाच्या कचोऱ्या आज करणार आहे. स्टफिंग हे खूप दिवस फ्रीजमध्ये चांगलं राहू शकतं. मटरचं सीझन असेल तोपर्यंत आपण स्टफिंग असं तयार करून ठेवू शकतो आणि नंतर सीझन गेल्यावर सुद्धा आपण कचोऱ्या त्याच्या करून खाऊ शकतो. आता पीठ मळून झाल्यावर तेलाचा वरतून हात लावलेला आहे थोडासा. अर्धा चमचा तेल मी वरतून घातलेलं आहे आणि पिठाला व्यवस्थित चोळून झाकून मी 15 मिनिटासाठी ठेवून देणार आहे. आता हे बॉल्ससुद्धा रूम टेम्परेचर सारखे झालेले आहेत नॉर्मल. 15 मिनिटं झालेली आहेत आणि पीठसुद्धा व्यवस्थित असं मुरलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, पिठाला व्यवस्थित एकदा परत हाताने मिक्स करून घेणार आहोत, छान मिळवून घेणार आहोत आणि याच्या लाट्या करून घेणार आहोत. साधारण आपले जे स्टफिंगचे बॉल आहेत त्यापेक्षा आपल्याला मोठी लाटी पाहिजे त्याची. कधीही पिठाचा गोळा, पिठाची लाटी ही मोठीच पाहिजे आणि आतलं स्टफिंग हे त्याच्या 50% आपल्याला हवं आहे. त्या पद्धतीने त्याप्रमाणे आपल्याला बॉल्स करायचे आहेत. बघा,
पाहू शकता तुम्ही किती फरक आहे दोघांमध्ये. इतका फरक आपल्याला पाहिजे. पिठाच्या गोळ्याचे 50%च हे बॉल्स आहेत. या दोन्हींमध्ये एवढा डिफरन्स आपल्याला हवा आहे. अशा पद्धतीने सर्व बॉल्स मी तयार करून ठेवत आहे. पहा, अशा प्रकारे मी सगळे बॉल्स तयार करून ठेवले. 2 बॉल्स अजूनही उरलेले आहेत. आता आपण स्टफिंग भरून घेऊयात. तर एक पिठाचा गोळा घेतला आहे मी हातात, व्यवस्थित त्याला गोलाकार करून घेतलेला आहे आणि हाताने असं त्याच्या कडेकडेला दाबत एका वाटीच्या आकाराचा मी त्या गोळ्याचा शेप बनवून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे छोटीशी वाटी तयार होईल किंवा खोलगट एक आपल्याला तयार करायचा आहे पिठाचा. त्यात नंतर तो बॉल भरायचा आहे आणि अंगठ्याने असं दाबत दाबत त्याला गोल करायचं आहे आणि जवळ आणत आणत त्याला सील करून द्यायचं आहे. सोपं आहे हे करणं, तसं खूप अवघड नाही आहे. अशा पद्धतीने जवळ आणून त्याला आपण सील करून देणार आहोत आणि त्याचं तोंड असं बंद करून देणार आहोत आणि वरचं उरलेलं एक्स्ट्राचं जे पीठ आहे त्याला तिथंच आपण आज असं चिटकवून देणार आहोत. तिथंच त्या गोळ्याला चिटकवल्यामुळे कचोऱ्या तेलात फुटायचे चान्सेस खूप कमी होऊन जातात. त्यामुळे सेफ्टीच्या दृष्टीने पिठाला तिथेच आपल्याला चिटकवून द्यायचं आहे. आणखीन एक करून दाखवणार आहे मी. पहा, अशा पद्धतीनेच आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. या एक्स्ट्राच्या पिठाला मी तिथंच ॲडजस्ट करून दिलेलं आहे. जर हातात घेऊन तुम्हाला स्टफिंग भरणं जड जात असेल तर खाली पोलपाटावर तुम्ही त्याला हाताने असं थापून थापून वाढवू शकता. पुरीच्या आकाराचं करू शकता छोटंसं आणि त्यावर स्टफिंग ठेवून असं तुम्ही त्याचं तोंड बंद करू शकता. हे सुद्धा सोपं आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही स्टफिंग त्यात भरू शकता. फक्त लाटण्याचा वापर आपण नाही केला तर चालतो. हातानेच हे सगळं आपल्याला करायचं आहे. या पद्धतीने सर्व बॉल्स मी भरून ठेवलेले आहे. आता त्याच्या आपल्याला दाबून अशा पुऱ्याच्या साईजच्या कचोरीच्या साईजचं वाढवून घ्यायचं आहे. हातानेच त्याला असं तळ हाताने दाबत दाबत त्याला मोठं करायचं आहे परत. बघा, या पद्धतीने उलटपुलट करून दोन्ही बाजूने त्याला आपल्याला दाबायचं आहे. इझिली ते दाबल्या जातं. हलक्या हातानेच आपल्याला ते करायचं आहे. खूप जोरात दाबायचं नाही आहे. या पद्धतीने कचोऱ्या आपण हातावर थापून घेणार आहोत. तळहाताने थोडं थोडं दाबत त्याला व्यवस्थित ते थापल्या जातात. उलट-सुलट दोन्ही बाजूने त्याला आपल्याला करायचं आहे, म्हणजे त्या प्लेन होतात. आणि जास्त बारीक अशा नाही करायच्या आहे, थोड्या जाडसरच आपल्याला कचोऱ्या ठेवायच्या आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने मी सर्व कचोऱ्या अशा दाबून त्याच्या शेप कचोरीप्रमाणे करून घेणार आहे. लाटण्याने लाटायची काहीच गरज पडत नाही, हातानेच हे व्यवस्थित होतं. जर तुम्हाला हातावर दाबणं तेही जड जात असेल तर खाली सुद्धा तुम्ही त्याला ठेवून या पद्धतीने थापू शकता. हे पण सोपं आहे. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने सुद्धा कचोरीला आपण थापू शकतो. पीठ आपण सॉफ्टच मळलं असल्यामुळे ते इझिली स्प्रेड होतं आणि लवकर कचोऱ्या थापल्या जातात. या पद्धतीने मी सर्व कचोऱ्या अशा थापून घेतलेल्या आहे. आता मी तेल ठेवलेलं आहे, पण तेल हे खूप तापलेलं नाही आहे. साधारण हलकंसं गरम असं हे तेल आहे आणि गॅस आपण बारीकच ठेवलेला आहे. पहा, कचोरी टाकल्यावर लक्षात आलंच असेल तुम्हाला तेल किती गरम आहे, कारण टाकल्याबरोबर ना त्याच्यात खूप बुडबुडे आले ना काही धूर निघाला. एवढं आपल्याला तेलाचं टेम्परेचर हवं आहे आणि बारीकच ठेवायचं आहे. आणि कचोऱ्या टाकल्याबरोबर अजिबात त्याला धक्का द्यायचा नाही आहे. 5 मिनटं त्याला तसंच राहू द्यायचं आहे. 5 मिनटानंतर आपोआपच कचोऱ्या स्वतः उठून वर येतात, हलक्या होतात त्या तेलात आणि वर अशा तरंगतात. बघा, कुठलाही चमचा झारा आपण सध्या लावलेला नाही, आपोआपच त्या वर आल्या. त्यानंतर त्या थोड्याशा जेव्हा वर येतात तेव्हा हलक्या हाताने झाऱ्याने थोडं थोडं तेल त्याच्यावर उडवत वरतून सुद्धा तेल असं टाकत राहायचं आहे. त्यामुळे त्या आणखीन फुगतात आणि त्या जेव्हा पूर्ण फुगतात त्यावेळेस त्याला आपल्याला उलटायचं आहे. अशा पद्धतीने कचोऱ्या ह्या तळल्या जातात. आता कचोऱ्या व्यवस्थित फुगलेल्या दिसत आहे. आता त्याला हळूचपणे उलटून द्यायचं आहे.
या पद्धतीने गॅसची फ्लेम अजूनही बारीकच ठेवलेली आहे मी. फुल गॅसवर आपल्याला कचोऱ्या नाहीच तळायच्या आहे आणि खूप गरम तेलातही कचोऱ्या नाही तळायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही, हळूहळू कचोऱ्या दोन्ही साईडने व्यवस्थित अशा तळलेल्या गेलेल्या आहेत. आपल्या लक्षातच येतं की कचोऱ्या आता छान तळल्या गेलेल्या आहे. फक्त त्याला कलर येणं थोडंसं बाकी आहे. तर शेवटी फक्त 2 मिनिटासाठी गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे. जेव्हा आपल्याला जाणवेल की कचोऱ्या दोन्ही बाजूनी छान तळल्या गेलेल्या आहेत, फक्त कलर येणं बाकी आहे, त्यावेळेस फ्लेम हाय करायची आणि 1 मिनिटासाठी त्याला हाय फ्लेममध्ये ठेवायचं. म्हणजे लगेच त्यांना डार्क कलर येतो आणि मग त्याला तेलाच्या बाहेर काढून घ्यायचं. बघा किती छान अशा कचोऱ्या मस्त टम्म फुगल्या आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. फक्त शेवटी मी त्याला 1 मिनिटासाठी गॅसची फ्लेम हाय केली होती. आता गॅस लगेच बंद करायचा आहे आणि नेक्स्ट बॅच जेव्हा आपण कचोरीची टाकू, त्यासाठी परत तेलाचं टेम्परेचर आपल्याला नॉर्मल पाहिजे, खूप गरम नाही पाहिजे. पहा, अशा पद्धतीने सर्व कचोऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. सर्व कचोऱ्या छान फुगल्या आहेत, टम्म अशा मस्त फुगल्या आहेत आणि जास्त तेलसुद्धा या कचोऱ्या पीत नाही. गव्हाच्या कचोऱ्यांची हीच खासियत आहे की त्या जास्त तेल पीत नाही, शिवाय खस्ताही लागतात आणि क्रिस्पीही लागतात. सोबत मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहे मी आणि मिरच्यांवर थोडंसं मीठ आपल्याला टाकायचं आहे. अशा पद्धतीने बघा कशा क्रिस्पी खस्ता अशा मस्त कचोऱ्या आपल्या झालेल्या आहेत आज. एक कचोरी मी तुम्हाला फोडून दाखवते. आतून सुद्धा बघा त्या कशा फुगलेल्या आहेत आणि त्यातलं स्टफिंगसुद्धा छान सेट असं झालेलं आहे आत. छान मस्त चिटकलं आहे स्टफिंग आत त्याला. अशाच कचोऱ्या आपल्याला हव्या होत्या. परफेक्ट अशा आजच्या कचोऱ्या आपल्या बनलेल्या आहेत. गव्हाच्या कचोऱ्या खरंच मैद्याच्या कचोऱ्यापेक्षा कधीही गव्हाच्या कचोऱ्या जास्तच छान लागतात आणि हेल्दीही असतात. सहसा मैदा खाणं अवॉइडच करत असते मी. त्यामुळे जी वस्तू आपण गव्हाच्या पिठाचीही बनवू शकतो, ती मैदा अवॉइड करून आपण नक्कीच गव्हाची बनवू शकतो. जसं साखरेऐवजी गूळ खा आणि मैद्याऐवजी गव्हाचं पीठ खा असं डॉक्टरही म्हणतात. त्यामुळे आज आपण गव्हाच्या कचोऱ्या ट्राय केलेल्या आहेत. बघा, या पद्धतीने तुम्हीसुद्धा लवकरच या कचोऱ्या ट्राय करा. मटारचं सीझन असेपर्यंत कमीत कमी 4-5 वेळा तरी कचोऱ्या ह्या बनल्याच पाहिजे. शिवाय तुम्ही याचं स्टफिंग आज जसं मी तुम्हाला दाखवलं, सीझन जायच्या आधी भरपूर मटार आणून तुम्ही असं स्टफिंग तयार करून ठेवू शकता आणि पुढचे 6 महिनेसुद्धा तुम्ही कचोऱ्या करून खाऊ शकता. फक्त कचोऱ्या करायच्या आधी 2 तास आधी फ्रीझरमध्ये त्याला बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे ते नॉर्मल होतं आणि लगेच कचोऱ्या करायला घ्यायचं. खूप सोपं आहे. ह्या मटरच्या कचोऱ्यांचं हिंदी व्हर्जनसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे. तुम्ही तोसुद्धा पाहू शकता जर तुम्ही हिंदी भाषिक असाल तर. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, फिट रहा आणि शर्लिन्स हेल्दी रेसिपी पाहत रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. बाय बाय, टेक केअर अँड हॅपी विंटर्स.